भाजपसाठी इतकी वर्ष आपण काम केलेलं आहे आणि पहिल्यांदा पक्षाने आपली दखल घेतलेली आहे. काय बोलतील? पक्षाचं 19 वर्ष काम करताना एक निष्ठेचं फळ म्हणून पक्षानं मला आता ही उमेदवारी दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण आणि कोकणचे भाग्यविधाते आणि ज्यांच्या अधिपत्याखाली आपले जिल्हा आपला साकारतोय असे आमचे नारायणरावजी राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, तसेच आमचे माजी आमदार प्रमोद जठारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची घोडदौड जी चालू आहे ती ह्यापुढे सातत्य कसं राहील ह्यासाठी मी प्रयत्न करीन. आणि नक्कीच ज्या जनतेनं मला आता निवडणुकीसाठी जेवढं पाठबळ दिलं आहे 100% माझा विजय निश्चित आहे. माझ्या तुल्यबळ जो काही उमेदवार आहे तोही चांगला आहे. पण ज्या परीनं माझ्यासाठी जे लोक आता स्वतः म्हणून साहेबांना भेटतात किंवा पक्षाकडे उमेदवारी मागितली, मग त्यांच्यासाठी मी ऋणी आहे त्यांचा आणि मी खूप खूप आभारी आहे की मला पक्षानं उमेदवारी दिली.